खोकल्याचे रुग्ण वाढत आहेत। पुणेकरांनी काळजी घेण्याची हीच ती वेळ। राज्यभरात कोरोना रुग्णांच्या दैनंदिन संख्येत वाढ होत असतानाच आता पुण्यात सर्दी खोकला आणि तापाचे रुग्ण वाढत असल्याची माहिती समोर आली आहे। विशेष म्हणजे यातील बहुतांश लोकांना कोरोना निदान होत नाही हे दिलासादायक आहे। तरी देखील आता पुणेकरांनी मास्कचा वापर करावा, गर्दीत जाणे टाळावे, कारण कोरोना रुग्ण कमी झाले असले तरी कोरोना अद्याप पूर्णपणे संपलेला नाही। त्यामुळे काळजी घेणे गरजेचे असल्याची माहिती डॉक्टर मुकुंद पेनुरकर यांनी दिली आहे। पाहूयात डॉक्टर यावेळी नेमकं काय म्हणालेत। कोरोनाचे रुग्ण डेफिनेटली वाढलेत। मुंबई पुण्यामध्ये तर आपण बऱ्यापैकी वाढ झालेली बघतोय आणि सर्दी खोकला ताप अशा स्वरूपाची रुग्ण जी मध्ये मागच्या 2 महिन्यामध्ये खूपच कमी झाली होती म्हणा किंवा पण आता त्यांचं वाढ नक्की डेफिनेटली आहे आणि त्यातल्या बऱ्याच पेशंट्सना कोरोनाची लागण झाल्यासारखं पण दिसतंय, कारण आपण रिपोर्ट्स ज्यांचे करतोय त्यात कोरोनात पॉझिटिव्ह येण्याचं प्रमाण वाढलं आहे। पण मी ओव्हरऑल सांगेन की यावेळेला जनतेने घाबरून जाण्याची गरज नाही आहे, कारण की आपण थर्ड वेव्हमध्ये जसं पाहिलं तसं रुग्ण आता बऱ्यापैकी माइल्ड स्वरूपाचे आहेत आणि त्याचं ड्युरेशन पण खूप कमी आहे। सगळ्या सिम्पटम्सचं रूटीन सिम्पटमॅटिक ट्रीटमेंट म्हणतो आपण, असे ट्रीटमेंट देऊन पण बरी होत आहेत आणि घरच्या घरी पण ट्रीटमेंट करता येते आहे। ॲडमिशन्समध्ये खूप जास्ती वाढ झाली आहे असं नाही आहे। तर अशा सगळ्या दृष्टीने बघता फक्त मी एक सजेस्ट करेन की जरी अजून गव्हर्नमेंटने आपल्याला कंपल्सरी केलं नसेल तरी मास्कचा वापर मात्र आपण डेफिनेटली करायला पाहिजे। जरी हे कंपल्सरी नसलं तरी आपण स्वतःहून त्याचा वापर करणं गरजेचं आहे, कारण तेच फक्त एक जी गोष्ट आहे जी आपल्याला जास्ती चांगल्या प्रकारे प्रोटेक्ट करू शकते।